नमस्कार. सनी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सनी खुडे. मित्रांनो, आजचा विषय VIP म्युझिक इयरफोन अनबॉक्सिंग. आज आपण अनबॉक्स करणार आहोत. तर लेट्स गेट स्टार्ट. मित्रांनो, अनबॉक्स करण्याच्या अगोदर आपण याच्याविषयी माहिती वाचूया. बघा, तुम्ही बघू शकता VIP थिंक डिफरंट म्युझिक इयरफोन दिले, तुम्हाला सांगतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं बूस्ट सिरीजमध्ये दिलेले कॅम्प इयरफोन फॉर स्मार्ट लाईफ एक्स्ट्रा बास. त्यामध्ये दिले बघा, तुम्ही इथं बघू शकता की स्टेरिओ हँड फ्री हायफाय स्टेरिओ, त्यानंतर नॉईस आयसोलेशन, त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता प्रिसिशन बास, त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता इनलाईन. तर अजून एक त्याच्यात दिलेले म्युझिक इयरफोन दिलेले आहेत. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता त्या इथं वॉर्निंग पण दिलेली, तुम्ही बघू शकता. डू नॉट इन्सर्ट युअर इयरफोन टू डिप्लाय into your ears. Doing so may cause permanent damage to your eardrums and can interfere with sound quality. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता मॉडेल नंबर, बूस्ट सिरीज, कलर आहे ब्लॅक आहे तुम्हाला सांगतो. त्यानंतर डिस्क्रिप्शन हँड फ्री दिले, क्वांटिटी आणि इथं प्राईस दिलेली आहे 120 200 रुपयात तुम्हाला सांगतो हे आलेले आहे. इथं तुम्ही बघू शकता VIPचा लोगो पण आहे, VIP थँक इथं दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. थिंक डिफरंट म्हणून लिहिलेलं आहे. बाकी दुसरं काय नाही. तर आपण बॉक्स ओपन करूया. तर मित्रांनो, ह्याची साऊंड क्वालिटी आहे ती खूपच चांगली आहे, तुम्हाला सांगतो. मित्रांनो, खूपच चांगली आवाज एक नंबर आहे, तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला सांगतो कानातून असं पडत नाही, तुम्हाला सांगतो. एक नंबर आहे, चांगलं आहे, तुम्हाला सांगतो. एका साईडला म्हणजे तुम्हाला सांगतो एकदम चांगला इयरफोन आहे, खूपच आवडला मला. एका साईडला तुम्हाला सांगतो काय काय जे इयरफोन्स आहेत त्याच्यापेक्षा जरा चांगल्या क्वालिटीचं मला इयरफोन वाटलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.